आता आज आपण चाललो प्रतिशिर्डी शिरगावात. लोणावळ्यापासून 36 किलोमीटर असा. आता आपण ते जातलो दर्शन घेतलो बाबांचा आणि तुमका मंदिर पण दाखवतले हुबेहूब शिर्डीसारखा असा. भरपूर प्रसन्न वाटत आहे सर गेल्यावर. मी 2005 साली एकदा गेले, आता परत चाललोय. तुमका पण घेऊन जाते, बघा कसा आता. साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो. बघा आपण आता शिरगाव मध्ये येलो. ही प्रतिशिर्डी हा साईबाबांचा मंदिर आहे. सेम शिर्डीसारखा असा. आता तुमका दर्शन देतलो, दाखवतलो मंदिर कसा. 2003 साली बांधलेला मंदिर या. तेव्हा दाखवते तुमका. या प्रवेशद्वार मंदिराचा. आता आपण जातो आतमध्ये, दर्शन घेतो बाबांचा. चावडी वगैरे पण आता सगळा तुमका दाखवते. चला येवा. प्रवेशद्वार. सर हो सर, पाय धुवून मंदिरात प्रवेश करू शकता. आता चटके बसतात. सेम शिर्डी सारखा. आता ही मागच्या बाजू बसू आपण. शांत असा, आज गर्दी नाही एकदम. खाली आपण मंदिर. काय प्रसाद भेटता, साजूक तुपातले लाडू भेटतात. येऊन जावा येऊन. बघा सेम मंदिर कसा काढ घेतलं. द्वारकामय असा तुमका दाखवता असून सेम शिर्डी सारखी आहे. बघा ह्यो मोठो फोटो पण असा आहे बाबांचो. जसं शिर्डी का तसं फोटो पण आहे बाबांचो. आणि आतमध्ये द्वारकामय असं. शिर्डीसारखाच कडुलिंबाचा झाड असा दिसला जातो तुमचा. बाबांच्या गुरूंचं जसं स्थान होतं तसं पण स्थान केलेलं असं. त्याच्यात पण लोक दर्शन घेतात, पाया पडतात, नंतर बाबांचं दर्शन घेतात. पाठी द्वारकामाईत आपण गेलो. एवढं सर्व परिसर असा आणि भरपूर फिरण्यासारखा असा. बाकी पाठीमागच्या बाजू बगीचो असा. भरपूर बरा वाटतं. एकदा येऊन जावा, दर्शन घ्या बाबांचा.